ही पुढचा एक भाग लक्षात घ्या. आता इथे असं एक विधान मांडलेलं आहे की त्रिकोणाच्या तीन बाजू जर अशा असतील की एका बाजूचा वर्ग हा दुसऱ्या बाजूंच्या वर्गांच्या बेरज एवढा असतो, असं जर असेल तर ते मोठ्या बाजू समोरचा कोण किती असतो? 90 असतो. हा प्रॉपर्टी तुम्हाला माहिती. आता मगाची जी उदाहरणं तुम्हाला सांगितली ती कुठे ना कुठेतरी फेल्युअर ठरत होती, म्हणजे चूक आहे असं ठरवत होतं. आता हा एक गुणधर्म असा आहे की अशा संख्या तुम्ही सांगू शकाल की एकाचा वर्ग राहिलेल्यांच्या दोन वर्गांच्या बेरजेच्या इतका आहे. सांगा पटकन एक तरी सांगा. एका संख्येचा वर्ग राहिलेल्या दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजे एवढा आहे. येस. नाही, मला वाटलं तू असं केलंस म्हणजे काहीतरी सांगतेस. हा, 3, 4, 5 राईट, अगदी पॉप्युलर आहे. 3 चा वर्ग 9, 4 चा वर्ग 16, 5 चा वर्ग 25, 9 आणि 16 25. तर ज्या त्रिकोणाच्या बाजू 3, 4, 5 आहेत असं जर तुम्ही त्रिकोण काढलात ना, आणि त्याच्यात 5 सेंटीमीटर लांबी असेल, त्याच्यासमोरचं जर कोण तुम्ही मोजून बघितला तर तो 90° येईल. पण पुन्हा मोजमापाचं काम झालंय लक्षात ठेवा, पण तो येईल. आता अशी खूप संख्या आहेत. तुम्हाला आता ते पुढे आणखीन शिकत गेलात तर मला वाटतं 9वीत किंवा 10वीत आता नक्की कुठे मला माहीत नाही, 5, 12, 13 आहेत, 8, 15, 17 आहेत, 7, 24, 25 आहेत, अशा अनंत संख्येत. आणि तुम्ही अशा प्रत्येक वेळेला बाजू घेतल्यात की 1 बाजू 25, 1 24, 1 7 तरी मोठ्या बाजूसमोर तो कोणा काटकोण येईलच. आता हे तुम्ही 100 वेळा केलं, 200 वेळा केलं तरी ते खरंच तुम्हाला दिसेल. मग तरी विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा? असं असतं म्हणून विश्वास ठेवायचा का नाही? सांगा उत्तर. ठेवायचं. आणि 201 वेळेला खोटं ठरलं तर त्याची हमी कोण सांगणार? आता सांगितलं, सतत सलग जी गोष्ट 40 वेळा खरी ठरली ती 41 वेळेला खोटी ठरली. मग तुम्ही 50 बाबतीत मध्ये अनुभव घेतलात नाही, मग 51 वेळेला येईल त्याची काय खात्री आहे तिथे? लक्षात आलं, ही एक अडचण असते की तुम्हाला 50 वेळा अनुभव येईल पण पुढचा अनुभव तसाच येईल याची खात्री देता येत नाही तिथे. आणखीन एक भाग लक्षात घ्या. कसली आकृती आहे? पॅरलल लाईन्स. अगदी युनानिमस उत्तर आलं. कोणी सांगितलं? सांगा युनानिमस म्हणजे पॅरलल. कोणी कोणी सांगितलं? एक जण हात वर करा. नवीन पाहिजे कोणतरी. हा बरोबर. हा तूच ना, 2 नंबर. हा, मागची मुलगी. नाही, चला आपण कोण सांगतो पटकन बोला. घाबरू नका, चुकलं तरी चालतं इथे. हा, तू नाही मागची मुलगी. पॅरलल लाईन्स कशावरून? पॅरलल लाईन्स काय कोणाला म्हणायचं? छेदत नाहीत त्यांना पॅरलल लाईन्स म्हणायचं. पण तुला काय माहिती आहे छेदतात का नाही ते? किती वाढवायचे? इथून पर्वतीपर्यंत? नाही. मग त्याच्या पुढं आरण्यपर्यंत? मग किती वाढवायचे? 50 होती. मग साताऱ्यापर्यंत? आपण व्याख्या केली आहे ज्या रेषा एकमेकांना छेदत नाही त्यांना पॅरलल किंवा समांतर रेषा म्हणायच्या. आपण मग आता छेदतात का नाही ठरवणार कसं? मला दिसतंय म्हणून, मग दिसतंय म्हणून विश्वास ठेवायचं नाही असं मग असे ठरलं आपलं तिथे. बरोबर आहे का? म्हणजे ह्या अडचणी आहेत इथे. आपण व्याख्या तर ठरवून बसलो पण आपल्याला ज्या व्याख्याच्या आधाराने ह्या रेषा समांतरात काही ठरवता येत नाही इथे. तेव्हा या सगळ्यातनं युक्लिडने मार्ग काय काढला की त्यांनी सांगितलं की हे दर वेळेला असं निरीक्षणाने मोजमाप करून हे सगळं करायची काय गरजच नाही. त्यांनी असं सांगितलं की काही थोड्या गोष्टी अशा तुम्ही मान्य करा की ज्या सत्य आहेत आणि काही व्याख्या करा, आणि त्याच्या आधाराने आपण हे भूमितीतले सगळे गुणधर्म काहीही मोजमापन न करता नुसते आपल्या बुद्धीच्या जोरावरती ठरवू शकतो हे खरं आहेत का नाही. आता म्हणजे नक्की त्यांनी काय केलं हे वाक्य मी तुम्हाला सांगितलं पण त्यांनी त्याच्यातनं तुम्हाला एवढंच कळलं असेल की त्यांनी काहीतरी वेगळं केलं. नक्की काय केलं ते आता आपण हळूहळू समजून घेणार. त्यांनी पहिल्यांदा एक गोष्ट अशी सांगितली की काय नाही, सगळी भूमिती जी आहे या सगळ्या भूमितीतली मूलभूत गोष्टी कोणत्या आहेत? तर एक म्हणजे बिंदू, रेषा, प्रतल आणि अवकाश या 4 मूलभूत गोष्टी
या भूमितीत म्हणजे या गोष्टी भूमितीतल्या मूलभूत बाबी आहेत तिथे. मग त्यांनी व्याख्या केल्या की आधी पण बिंदू, पण बिंदू म्हणजे काय? पूर्वीच्या गणिती लोकांना हे फार मोठं त्यांचं एक काय डोक्यात पक्क बसलेलं होतं की आधी पहिल्यांदा हे काय म्हणजे काय ते सांगा, मग पुढे बोला तिथे. मग त्यांनी बिंदूची व्याख्या अशी केली की ज्याला काय लांबी नाही, रुंदी नाही, जाडी नाही, फक्त त्याला अस्तित्व आहे, त्याला बिंदू म्हणायचं. हे तुम्ही नाही पण आम्ही लहानपणी शिकलो होतो, आम्हाला असं शिकवलं होतं की ज्याला लांबी नाही, रुंदी नाही, जाडी नाही, त्याला बिंदू म्हणायचं. आता काय असं कुठं असतं बघा जगामध्ये, तुम्ही मोहरीचा दाणा घेतला, त्याला काही जाडी वगैरे आहे का नाही, तिथे आहे त्याच्यापेक्षा लहान काहीतरी. अगदी टाचणीचं टोक घेतलं समजा, तरी त्याला काहीतरी जाडी असणारच का नाही. मग असं कुठं काय असतं का इथे की ज्याला लांबी नाही, रुंदी नाही, जाडी नाही वगैरे असं? पण त्याने व्याख्या केली आणि त्यावेळेला त्या लोकांनी मान्य केली. मग रेषा, रेषेची व्याख्या त्याने अशी केली की ज्याला फक्त लांबी आहे पण रुंदी नाही, त्याला रेषा म्हणायचं. अशा काही त्याने व्याख्या केल्या, सगळ्या आपल्याला शिकायची काही गरज नाही. आणि मग त्यांनी काय केलं की काही गोष्टी आता खऱ्या आहेत असं तुम्ही माना असं सांगितलं, त्याला स्वयंसिद्ध सत्य म्हटलं त्यांनी, सेल्फ इव्हिडंट ट्रुथ, की ते खरं का खोटं काय बघायची गरज नाही, ते खरं आहेच आहेच. असं काय काय खरं आहे? तर दोन बिंदू दिले, आता मी काय फळार्थाने आकृत्या काढत नाही, तुम्हाला सहज कळलेले आता इथे की कुठले दोन बिंदू दिले तर त्यांना जोडणारी रेषा काढता येते. खरं आहे का खोटं आहे? काढता येते, दोन बिंदू दिले की रेषा काढता येते. पुढे त्याने असं म्हटलं की ही रेषा तुमच्या मनाला येईल तशी ती किती वाढवता येते, पुढे येते, बरोबर आहे. तर अशा काही गोष्टी त्यांनी मांडल्या आणि त्याच्या आधाराने त्यांनी ही सगळी भूमिती जी आहे ती त्यांनी पुढे त्याची व्यवस्थित मांडणी केली की जिथे आपल्याला कोलमाप घेऊन मोजण्याची गरज नाही, पट्टीने भाग करण्याची गरज नाही, घड्या घालून एकमेकाला जुळतं का बघण्याची गरज नाही, आणि आमचीच मापं पाहिजेत असं हट्ट धरायची गरज नाही. आता उदाहरणार्थ आहे त्याचं उदाहरण सांगितलं, ते पूर्णांकात असेल तोपर्यंत ठीक आहे, लांबी गुणिले रुंदी. आता 7.3 लांबी आणि 2.4 रुंदी असेल तर मग क्षेत्रफळ कसं काढणार? मग तिथे तर काय तुम्हाला सेंटीमीटरने भाग करता येत नाहीत, म्हणजे अडचण आली काहीतरी इथे. तेव्हा असलं काही करायची गरज नाही असं त्यांनी सांगितलं. आता काय झालं, त्यांनी ही जी भूमिती मांडली त्याच्यावर त्यांनी ग्रंथ लिहिला, एलिमेंट्स या नावाचा ग्रंथ, त्याचे जवळजवळ 12 का 13 काहीतरी भाग होते. आणि तो इतका पॉप्युलर झाला, लोकांना इतका पटला की त्या एकमेव पुस्तक जगाच्या इतिहासात ही एकच घडलेली गोष्ट अशी आहे की जवळजवळ 2000 वर्षापेक्षा जास्त काळ संपूर्ण जगामध्ये तेवढ्या एका ग्रंथाच्या आधाराने भूमिती शिकवत होती. आणि त्यांनी जी भूमितीची मांडणी केली म्हणून त्याचं नाव त्याला जोडलं गेलं तिथे की युक्लिडची भूमिती. आम्ही शाळेत शिकलो ते शिकलो, आता सांगितलं तसं. आता तुम्ही भाग्यवान, तुम्हाला आमच्यापेक्षा अधिक साऊंड बेसवरती, अधिक भक्कम पायावरची भूमिती शिकायला मिळते म्हणून तिथे. पण पुढे पुढे असं लक्षात आलं की त्यांनी काही गोष्टी ज्या काही गृहित धरायच्या म्हणून म्हटलं की हे खरं आहे असं मानायचं, त्याला त्यांनी आत्ताच सांगितलं की स्वयंसिद्ध सत्य, की ते स्वतः सिद्ध आहे, काय कोणी विचारायचं नाही किंवा बोलायचं कारण नाही त्याला. त्याच्यात एक त्यांनी गृहितक असं मांडलं होतं की एक रेषा दिलेली आहे, आताचं चित्र आहे, त्याच्या बाहेर एक पॉईंट दिला समजा, तर त्या पॉईंटमधनं जाणारी त्या दिलेल्या रेषेला समांतर असलेली एक रेषा काढता येते. हे खरं माना, आता हे मानायला अडचण आहे काय आपल्याला? काही नाही, एक रेषा आहे, त्याच्या बाहेर एक पॉईंट आहे, तर तिथनं त्या रेषेला एक समांतर रेषा काढता येईल आपल्याला आता दाखवली त्याची. पण मग अशी एकत्र रेषा असते का अजून एक असते? दोन रेषा काढता येतात का समांतर असलेल्या? नाही. कशावरून? उभे राहा, उभे राहा. कशा नाही, कशावरून? आपल्याला काढता येत नाही म्हणून. आता माझी चित्रकला इतकी भारी आहे की मला कसलंच चित्र काढता येत नाही, म्हणजे याचा अर्थ ते नाही का मला पंख्याचं चित्र काढायला सांगितलं पण आता मला येत नाही काढता, म्हणजे जगात पंखा नाहीच. मग मला दुसरी रेषा काढता येत नाही म्हणजे ती नाही असं कसं म्हणायचं? पण ते त्याला काही सिद्ध नाही करता आलं, एक रेषा काढता येते सिद्ध करता आलं आणि तिथे वाद निर्माण झाले. आणि मग साधारण 19व्या शतकामध्ये असं लक्षात आलं की युक्लिडनी मांडलेली जी काही भूमिती आहे
त्याच्यामध्ये सुद्धा काही जागी दोष राहिलेले आहेत. आणि मग ते दोष कोणते आहेत ते शोधायला सुरुवात झाली. अर्थात हे काम तुमचं माझं नाही आहे, तुमचं नाही म्हणजे माझंही नाही आहे हे सांगतो. म्हणजे तर ते गणिती लोक असतात ते फार सूक्ष्म विचार करतात, ते लक्षात ठेवत. मग त्यांनी काय केलं की युक्लिडच्या मांडणीमधले दोष काय आहेत, त्याच्यात पहिला दोष त्यांच्या असा लक्षात आला की युक्लिड प्रत्येक गोष्टीची व्याख्या करत बसलेलं आहे, हे काय बरोबर नाही. बिंदू आता ज्याला लांबी रुंदी आहे, जाडी आहे, जाडी नाही आहे, पण फक्त अस्तित्व आहे, असं कसं काय. म्हणून या गणिती लोकांनी ही जी काही पुनर्मांडणी केली त्याच्यामध्ये हिल्बर्ट नावाचा फार मोठा गणिती होऊन गेला, त्याचं फार मोठं योगदान त्याच्यामध्ये आहे. तर त्याने पहिल्यांदा असं सांगितलं की प्रत्येक गोष्टीची व्याख्या करण्याची गरजच नाही, आणि म्हणून त्याला काही संकल्पना या अव्याख्येय असतात, म्हणजे त्यांची व्याख्या करता येत नाही, असं त्यांनी पहिल्यांदा सांगितलं. आता गणितामध्ये तर आपल्याला व्याख्या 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 इतकी सवय झालेली असते. समद्विभुज त्रिकोण सांगा व्याख्या, समांतर रेषा सांगा व्याख्या, ज्या एकमेकांना कधी छेदत नाहीत त्यांना समांतर रेषा म्हणतात, बरोबर. पण व्याख्या नाही असं कसं काय. अहो व्याख्या नाही हे आपण रोजच्या व्यवहारामध्ये एकदा नाही शेकडो वेळा वापरत असतो. याचं मी एक शिकवत असताना वर्गात घेतलेलं उदाहरण तुम्हाला सांगतो. मी इथे मला म्हटलं ठीक आहे, म्हटलं मी तुम्हाला एक प्राणी सांगतो त्याची व्याख्या करा, म्हटलं गाढव करा व्याख्या. आता मुलांना असं काही समजलं नाही की व्याख्या करायची म्हणजे काय करायचं नक्की. मग त्यांना सांगितलं की ठीक आहे, मी समजा अशी व्याख्या केली की ज्याला चार पाय असतात असा प्राणी म्हणजे गाढव. नाही पटणारी नाही का तुम्हाला. म्हटलं का नाही. मग मी त्यांना सांगितलं बा इथे खुर्ची आहे, याला चार पाय आहेत, मग याला गाढव म्हणणार का आपण, नाही म्हणणार. मुलं लागेल विचारा करा. मग त्यांनी एकाने आणखीन एक लक्षणाची भर घातली त्याच्यामध्ये की त्याला चार पाय असतात आणि लांब कान असतात, त्या प्राण्याला गाढव म्हणायचं. पटतंय का नाही का बरं. नाही मग सशाला पण गाढव म्हणावं लागेल ना, कारण ही सगळी लक्षणं तिथे पण आहेत. मग मुलं जरा विचारात पडली आणि काय झालं. मग एक मुलगा उठला उत्साही, हातवर गेला म्हटलं सांग, त्याला म्हटलं तू सांग. त्याने चक्क गाढवासारखा आवाज वर्गात काढला आणि म्हणाला असं जो ओरडतं ते गाढव. हसली मुलं. मग हसणं थांबल्यावर मी त्याला विचारलं तू आत्ता कसं ओरडलास. म्हणजे गाढव म्हणजे काय सगळ्यांना कळतं का नाही कळत. कळतं त्याची व्याख्या जर आपण करत बसणं म्हणजे गाढवपणा आहे ना. मग तसं आहे बिंदू. ठीक आहे बिंदू, मला कळलं बिंदू काय ते कसा दाखवायचा काय नाही. जितकं तुम्हाला लहान टिंब काढता येईल तेवढं काढा तो बिंदू, ते त्याचं खूण त्याचं. तेव्हा बिंदू म्हणा, रेषा म्हणा, प्रतल म्हणा, एक कशाची किंवा इव्हन संख्या. तुम्हाला जर मी विचारलं संख्या म्हणजे काय सांगा बरं, कोणाला सांगता येईल संख्या म्हणजे काय. पहिलीपासून शिकतात, मॉन्टेसरीपासून शिकतात आली संख्या. पण मी विचारलं संख्या म्हणजे काय सांगा, येईल सांगता. बघा विचार करून नाही सांगतायत. पण कळतं ना सगळ्यांना ही 523 ही संख्या लिहिलेली आहे, सगळ्यांना कळतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीची व्याख्या करण्याची गरज नाही ही पहिली गोष्ट मान्य केली. दुसरी गोष्ट या लोकांनी काय केली की त्यांनी ज्याला स्वयंसिद्ध सत्य म्हटलं, सत्य याचा अर्थ जे त्रिकाला बाधित ते काय त्याच्यात कुठे फरक होणार नाही तसं न म्हणता काही विधानं अशी त्यांनी मानली की त्याला त्यांनी गृहीतक असं नाव दिलं. गृहित काय याचा अर्थ हे सत्य आहे असं आपण मानायचं, खरं आहे का नाही आपल्याला माहित नाही. आणि असंही आपण करतो खूप वेळेला. एक उदाहरण सांगतो तुम्हाला मी. तुम्ही कधीतरी मॉन्टेसरीत होतात, तुम्ही कधीतरी असं घडतं की एखाद्या मुलाने काहीतरी डब्यामध्ये बटाट्यावडा आणलेला असतो किंवा असं काहीतरी खूप मुलांना जे आवडेल असं काहीतरी आणलेलं असतं आणि दुसरा एखादा मुलगा त्याच्या डब्यातला हळूद खातो कधीतरी आणि मग बाईंच्याकडे तक्रार जाते की अहो बाई या शिरीषने माझ्या डब्यातला बटाटेवाडा खाल्ला. आता त्या शिरीषने जर बटाटेवाडा खाल्लेला नसेल डब्यातला तर तो बाईंना काय सांगत असतो की बाई तुम्ही कोणालाही विचारा, मी मधल्या सुट्टी वर्गात नव्हतोच, मी बाहेर खेळत होतो, विचारा कोणाला. आता बाहेर खेळल्या जाऊन बटाटेवाडा खाण्याचा काय संबंध आहे सांगा बरं. तर त्याला काय सांगायचं आहे की मी बाहेर खेळत होतो तर म्हणजे मी वर्गात नव्हतो, मग मी वर्गातच नव्हतो तर मी कसं काही निर्डा भेटला, हे त्याच्या म्हणण्यातला अर्थ आहे. आता इथे
म्हणजे आता एक गोष्ट ग्रीप धरलेली आहे. काय धरलेली आहे? की मुलगा बाहेर असेल तर तो वर्गात असणार नाही. अवघड आहे का? सोपं आहे ना? म्हणजे हे आपण खरं मानतो. हे जी खरी मानलेली ओट आहे याला ग्रहितक म्हणायचं. पण हे भूमितीत आलं आणि तुम्हाला पाठ करायला सांगितलं की तुम्हाला वाटतं काय की भूमिती म्हणे दोन बिंदूतून एकत्र रेषा जाते जात असेल, आम्हाला काय करायचं त्याच्याशी ना. पण हे ते जितकं सरळ सोपं आहे तसंच हे आहे असं समजा तुम्ही इथे, की त्यांनी सांगितलं की दोन भिन्न बिंदूतून एकत्र रेषा जाते. पण आता इथे त्यांनी शब्द एक वाढवला, नुसतं एक आणि एकत्र रेषा जाते. तुम्ही कधीही तुमच्या शिक्षकांना विचारलं नसेल की एक आणि एकच असं काय म्हणायची गरज आहे. त्याच्यात मी आत्ता शिरत नाही, तो तुमच्यासाठी प्रश्न ठेवून देतो. मी तिथे दोन भिन्न बिंदूतून एक आणि एकत्र रेषा जाते असं त्यांनी ठरवलं. तसं तीन बिंदू बिंदूतून एक आणि एकत्र प्रदेश जाते हे तुम्ही आता शिकलेलं आहात आता एवढ्यातच. त्याच्यात मी जास्ती काही शिरत नाही तिथे. आता ही जी ग्रहितकं मानलेली आहेत त्यांनी, त्याच्यामध्ये त्याची जी शब्दरचना केलेली आहे त्यांनी, ती शब्दरचना ही फार महत्वाची आहे हे लक्षात घ्या तुम्ही. तिथे तुम्ही जे काय गृहितक शिकलेला आहात ते तुमच्या समोर मांडलेलं आहे. दोन बिंदू काढलेले आहेत, त्यातनं जाणारी एक रेषा तुम्हाला दाखवलेली आहे. दोन बिंदू बिंदूतून एक आणि एकत्र रेषा जाते असं म्हटलेलं आहे. आता हे आपण म्हटलं, पण रेषा नक्की कशी असते हे काय त्याच्यातनं म्हणजे आपल्याला माहीत ना. आपण सवयीने समजून चालतो की ही रेषा, कारण लहानपणामधून शिकवलेलं आहे. तर आपल्या मनामध्ये रेषा म्हटल्यानंतर ती रेषा सरळ असते असं आपल्या डोक्यात असतं घरीच. पण मग तो सरळ शब्द इथे का नाही वापरला? त्याचं कारण असं आहे की सरळ म्हणजे नक्की काय? मी तुम्हाला विचारलं की सरळ म्हणजे काय सांगा. काय सरळ म्हणजे? सरळ हे सांगता कोणीतरी तुम्हाला रस्ता विचारला की अहो शनिवारवाडा कुठं आहे, तुम्ही सांगता सरळ जा. आता तुमच्या मनामध्ये जी सरळ कल्पना रेषेच्या बाबतीमध्ये तसा रस्ता असतो का? नाही. मग तो कसा जरा असा कधीतरी होतो, मग कुठेतरी असा होऊन, पण तो म्हणजे बदलावा लागत नाही रस्ता, एवढा त्याचा अर्थ असतो. तिथे नारळाचं झाड सरळ वाढतं. आता खरोखर तुमच्या मनामध्ये जसं आहे तसं ते असतं का? नाही. पण आपण म्हणतो नारळाचं झाड सरळ वाढतं, पण मग सरळ म्हणजे नक्की काय? पण मग तेव्हा आपल्या मनामध्ये सरळ रेषेचा सरळपणा जो आहे तो कसा आणायचा? मग तो या शब्दातनं आपोआप येतो की दोन बिंदूतनं एक रेषा जाते. तुम्हाला मी विचारलं तुझ्याकडे एक रुपया आहे का? तुम्ही म्हणाल हा आहे. मग याचा अर्थ त्याच्याकडे दुसरा रुपये नाही असा अर्थ होतो का? त्याच्या खिशात पाच रुपये, एक एक रुपयाची पाच नाणी असली तरी तो आहेच म्हणेल ना. हा एक रुपया आहे का? आहे. पाहिजे हा घे तुला. मग याचा अर्थ दुसरा रुपये नाही असा अर्थ आहे का? नाही. पण मग एक रेषा जाते याचा अर्थ रेषा जाणारच नाही असं कधीच होणार नाही. आणि एकच रेषा जाते याचा अर्थ दुसरी रेषा जाणार नाही. लक्षात आलं? मग आता मी पुढची आकृती तुम्हाला दाखवतो की एका बिंदूतनं दोन रेषा जातात असं जर मानलं तर ते अशाच परिस्थितीत शक्य आहे ना. मग दोन रेषा जातात मग किती जातील अजून? तुम्हाला ते चित्र ताणता येईल डोळ्यासमोर तिथे, बरोबर आहे की नाही? आणखीन किती पट रेषा काढता येतील तुम्हाला तिथे? म्हणजे ज्या वेळेला तुम्ही एकच असा शब्द वापरला त्यावेळेला त्याच्यातनं काय अर्थ आला? ती रेषा कशी आहे? सरळ आहे. तो शब्द न वापरता हा अर्थ आणला लक्षात घ्या. हे असं कधी कोणाच्या लक्षात येत नाही पटकन की असं का म्हटलेलं आहे एक आणि एकच. तेव्हा हे शब्दच आहेत हे या गणिती लोकांनी काळजीपूर्वक वापरले की त्याच्यातनं रेषेचं स्वरूप एकदम स्पष्ट झालं की रेषा म्हटलं म्हणजे सरळ रेषाच. तुम्हाला असं म्हणायचं असेल तर त्याला वक्र म्हणायचं, इंग्रजीमध्ये त्याला कर्व म्हणतात. इथे
आता सवयीने आपण म्हणतो वक्र रेषा कर्व्ह लाईन, आता ती कर्व असेल तर लाईन असणार नाही गणिती भाषेत, बोली भाषेतला शब्द सोडून देतो. तसं तीन भिन्न बिंदूतनं एक आणि एकच प्रतल जातो हे तुम्हाला माहिती आहे. आता आता मी ते प्रतलाचं चित्र काही तिथे काढून आणलेलं नाही आहे, म्हणजे तीन भिन्न बिंदू आहेत वगैरे असं ते तुम्हाला यू कॅन इमॅजिन. आणि याचा व्यवहारातला अनुभव तुम्ही लक्षात घ्या की खूप वेळेला तुम्ही लाकडाची स्टूलं पाहिलेली असतात, त्याला तीनच पाय असतात, पाहिलेत पाहिलेत ना, आणि काहींना चार पाय असतात, त्यांच्यात काय फरक असतो हे आता तुम्ही सांगायला, एकाला तीन पाय असतात दुसऱ्याला चार पाय असतात, त्याच्या व्यतिरिक्त अजून काय फरक तुमच्या लक्षात येतो? तुमचा हा अनुभव असेल कधी स्टूलवर तुम्ही चढला असेल ना आजपर्यंत एकदा तरी किंवा खुर्चीवरती, काय वेळेला तर स्टूल ढुकढुकत असेल हो ना. ढुकढुकत म्हणजे काय, त्याचा अर्थ गणितीय अर्थ काय, त्याचा गणितीय अर्थ असा आहे त्याचे तीन पाय जमिनीवर असतात आणि चौथा हवेत असतो, बरोबर आहे का नाही? तेव्हा ते ढुकढुकत, चारही पाय जमिनीवर असतील तर नाही ढुकढुकत ते. पण कधी तुम्ही असा अनुभवलाय का की तीन पायाचा स्टूल आहे ते ढुकढुकतंय? नाही, कारण तुम्ही तीन पायाचा स्टूल असेल तर ते तिन्ही पाय जमिनीवर राहणारच आहे, चौथ्याची खात्री नाही. तेव्हा तीन भिन्न नैकरेषीय तीन बिंदू असतील तर त्यातनं एकच प्रतल जातं. याचा आणखीन एक तुमच्या म्हणजे तुमच्या घरात किंवा तुमच्या अनुभवातलं गणित आहे, वेगळं काही नाही आहे. जुन्या काळामध्ये पितळ्याचे स्टो असायचे, किती पाहिलेत किती जणांनी पाहिलेले, तुमच्या घरी पडलेले असतील आता कुठेतरी माळ्यात बिळ्यात, काढून बघा नसला पाय, किती पाय असतात त्याला, का चार पाय करता आले नसते का, आले आले असते ना, मग चार का नाही गेले कुठल्या स्टोला? तो स्टो असा असा झाला तर चालेल का? नाही जाणार. आणि म्हणून तीन पाय गेले की तो असा असं होतच नाही, कारण तीन पाय तीन नैकरेषी असतात, ते नेहमी एका प्रतलात असतात, म्हणजे ते नेहमी बरोबर जमिनीवर तुमच्या ओट्यावर सापकाचे टेकले राहणारच आहेत. तर तीन नैकरेषी बिंदूत एक आणि एकच प्रतल जातं हे काय गहन काही नाही आहे, तुमच्या अनुभवातल्या गोष्टी आहेत तिथे पटतंय सगळ्यांना. आता तसं आणखी एक भाग लक्षात घ्या तुम्ही, याच्यासंबंधी एक गृहितक तुमच्या पुस्तकात दिलेलं आहे, काय आहे? एक प्रतल आहे, त्या प्रतलातल्या दोन बिंदूंना सावणारी एक रेषा काढलेली आहे, काय सांगितलं त्याच्यात पुढे? तुमचा आत्ताच अभ्यास झालेला आहे, सांगा काय सांगितलेलं आहे का? तुम्हाला असलं काही शिकवलंच नाही, एकदम समजवी विजय त्रिकोण सुरुवात केली का? मग काय शिकवलं सांगा ना. ही रेषा जी आहे ती तिचं वैशिष्ट्य काय आहे? ती रेषा पूर्णपणे इट टोटली लाईज इन द प्लेन, ती रेषा पूर्णपणे त्या प्रतलात समावत. काय सांगायची गरज आहे खरं म्हणजे, तुम्ही जर फळ्यावर रेख काढली तर फळा वाढत गेला ते रेख वाढत त्याच आहे, पण ते कशासाठी सांगितलंय, त्याचा अर्थ काय? त्याचा अर्थ पुढच्या आकृतीतनं समजून घ्या. तुम्ही मगाशी सांगितलं की एक रेषा अशी जर तुम्ही मान्य केली तर दुसरी अशी मान्य करावी लागेल, बरोबर आहे? आता दोन बिंदूंना सामावणारी रेषा आहे, ती जर पूर्णपणे प्रतलात दिसत नाही आहे, का दिसत नाही आहे आता तुम्हाला ती? प्रतल कसं झालेलं आहे ते? वक्र झालेलं आहे हो ना. मग वक्र प्रतल असेल तर ती रेषा पूर्णपणे त्या प्रतलात राहील का? नाही राहणार. मग कुठल्या परिस्थितीत राहील? हा प्लेन असं असं करतात म्हणजे, बरोबर आहे, काय म्हणायचं त्यांना ते तिथे, म्हणजे ते प्रतल सपाट असलं पाहिजे तरच राहील. तेव्हा ते जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे त्याच्यातनं अर्थ काय आहे खरं म्हणजे, की प्रतल कसं असतं, रेषा कशी असते, सरळ, तसं प्रतल कसं असतं, सपाटच असलं पाहिजे तर ते करेल. आणि हे खरं मानायचं आहे, याचा अर्थ कुठलंही प्रतल हे सपाटच असतं हेच मानायचं आहे. पण सपाट शब्द का नाही वापरला, की प्रतल सपाट असतं असं सांगायचं सोडून हा उद्योग कोणी सांगितला तुम्हाला? मग तुम्हीच मला विचारलं असतं की अवसर पण सपाट म्हणजे काय, म्हणा तुमच्या शाळेचं मैदान सपाट असतं का नाही?
पण तुम्हाला प्रतल ज्या अर्थाने अभिप्रेत आहे मनात तसं असतं का ते? का थोडं कुठे खड्डा थोडं उंचवटा असतं? असतं ना, तरी तुम्ही म्हणता मैदान झपाट आहे म्हणून. तेव्हा त्याला नेमका अर्थ नाही, तेव्हा तो अर्थ नेमका आणण्याकरता ही शब्द योजना आहे की प्रतल सपाट असतं हा त्याचा इम्प्लॉड मिनिंग यायला खरं ठेवा तुम्ही त्याच्या. म्हणजे तेव्हा किती बारकाईने या लोकांनी याचा विचार केलेला आहे हे तुमच्या लक्षात येईल. आता सगळीच मी काही गृहितक वगैरे तुमच्या समोर मांडणार नाही आहे, कारण ते आता तुम्हाला माहिती आहेत. पण तुम्ही ह्या दृष्टिकोनातनं बघा त्याच्याकडे. हे मला सांगायचं की अभ्यास करायचा याचा अर्थ हे असतं. हे कशासाठी सांगितलं इथे? असे आणखीन काही गृहितक आहेत इथे. आता मी तुम्हाला असं सांगितलं मगाशी की युक्लिडने असं दाखवून दिलं की जर या अशा काही गोष्टी तुम्ही खऱ्या मानल्यात, म्हणजे आताच्या भाषेत म्हणजे गृहितकं मानली इथे, तर त्याच्या आधाराने तुम्हाला खूप गोष्टी सिद्ध करता येतात. आता एका गृहितकाचा फक्त मी उल्लेख करणार आहे, कारण त्याचा आत्ता पुढच्या आपल्या आकृतीचे संबंध येणार आहे. आणि ती म्हणजे तुम्हाला त्रिकोणांची एकरूपता हा भाग शिकवून झालेला आहे. आताच एका मुलीने मला मोकळेपणाने सांगून टाकलं की ते सर पण ते काय आम्हाला कळलं नाही काय असतं ते. तर ठीक आहे, नाही कळलं हे सांगणंही फार चांगली गोष्ट आहे. इथे आपल्याकडे कोणी बोलतच नाही आणि गणिताच्या बाबतीत तर नाहीच नाही. पण त्याच्यात एक गृहितक आहे की दोन त्रिकोण जर असे असतील की एका त्रिकोणाच्या दोन बाजू आणि त्यांनी समाविष्ट केलेला कोन हे दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन बाजू आणि त्यांनी समाविष्ट केलेल्या कोनाशी एकरूप असतील तर काय घडतं? ते दोन त्रिकोण कसे असतात? एकरूप असतात, कॉंग्रंट असतात. इफ टू साईड्स अँड द अँगल कंटेन बाय देम आर रिस्पेक्टिवली कॉंग्रंट विथ द अदर पार्ट्स ऑफ द ट्रायंगल देन द टू ट्रायंगल्स आर कॉंग्रंट. हे गृहितक आहे, म्हणजे आता हे खरं मानायचं असं धरून चाललेलं होतं आपण, हे लक्षात ठेव. आणि मी तुम्हाला जे सांगितलं की युक्लिडने नक्की काय केलं, तर आपण काही गोष्टी गृहितकं म्हणून मानल्या तर आपल्याला काही गोष्टी काही मोजमाप वगैरे न करता सिद्ध करता येतील हे त्यांनी दाखवून दिलं. म्हणजे आपण जे गुणधर्म सिद्ध करतो आहोत त्यांचा आधार हा अधिक भक्कम असेल, शंका नाही राहणार की हे बरोबर का चूक कुठल्याही परिस्थितीमध्ये. आणि याचं उदाहरण म्हणून एक तुमचं अभ्यासातलं झालेलंच उदाहरण मी समोर आणलेलं आहे. ते प्रश्न तुम्हाला सांगता येईल की एक त्रिकोण आहे त्याच्या दोन बाजू सारख्या आहेत, तिथं दाखवलेल्या नाही आहेत ए बी एकरूप ए सी. आणि कोणाचा दुभाजक जर काढला तर तो समोरच्या बाजूला डी बिंदूमध्ये मिळतो. तर तो कोणाचा दुभाजक समोरच्या बाजूला ज्या बिंदूत मिळतो त्याच्यामुळे ती बाजू दुभागली जाते. भूमितीमध्ये किंवा एकूणच गणितात पण विशेषतः भूमितीमध्ये काही शब्दांचे अर्थ हे खूप स्पेसिफिक असतात, ठराविक असतात. तर ते तुम्ही समजून घ्या. दुभागणं याचा अर्थ काय? कोण सांगेल दुभागणं म्हणजे? हां बरोबर आहे. यातला कुठला महत्त्वाचा शब्द आहे? समान. नाहीतर दुभागणे म्हणजे दोन भाग करणे. तर भूमितीमध्ये त्याचा अर्थ दोन समान भाग करणे असा या लक्षात ठेवा. तेव्हा कुठेही हा कोण दुभागला जातो हे सिद्ध करा म्हटलं की झालेले दोन भाग सारखे दाखवायचे. ही बाजू किंवा रेषाखंड दुभागला जातो असं दाखवायचे म्हणजे दोन्ही भाग सारखे दाखवायचे. तुम्ही आत्तापर्यंत सातवीत आठवीत सुद्धा गुणधर्म जर तुम्हाला सांगितलं तर तुम्ही काय केलं असतं? हा हे का चला मग एक पट्टी घ्या मोजूया. चला बी डी किती आहे? 4.6. डी सी किती आहे? 4.5. भरत असली तरी जरा पट्टी सारखं होणार. तुम्ही उभं नॅन म्हणणार हा किती आहे? हा 4.6 आहे, बरोबर आहे. लक्षात आलं? कारण ती सरकवायची वेळ येऊ शकते. कारण काय आहे की ते मिलीमीटरचे भाग नाही ना मोजतायत, त्याला काय कळणार? आणि आपल्या आकृती काढण्याच्या अचूकतेवर मर्यादा येतात तिथे. पण आता युक्लिड म्हणाला की काय गरजच नाही. आता तुम्ही मान्य केला ना की एका त्रिकोणाचे दोन भाग काय दोन बाजू आणि समाविष्ट कोण दुसऱ्याशी जर एकरूप असतील तर त्रिकोण एकरूप असतात. आणि त्रिकोण एकरूप असतात म्हणजे काय? ते एकमेकावर बरोबर ठेवले तर काय होतात? जुळतात. मग आता बघा इथे आपल्याला काय म्हणता येईल की ए बी आणि ए सी सारख्या आहेत. कशावरून? तुम्हीच सांगितलं आहे हा सारख्या म्हणून, बरोबर. हा कोणाचा दुभाजक आहे? ए डी. दुभाजक आहे म्हणजे काय? त्या कोणाचे झालेले दोन भाग कसे आहेत? सारखे आहेत. म्हणजे इथे कोण बी ए डी आणि कोण सी ए डी हे कसं आहेत सांगा? एकरूप आहेत तिथे. आणि ए डी बाजू ही दोन्ही त्रिकोणांची सामायिक बाजू आहे तिथे. म्हणजे ए डी ए डीची एकरूप असते, तुम्ही शिकलात. प्रत्येक बाजू ही स्वतःची एकरूप असते.
म्हणजे त्या ग्रीतकामध्ये सांगितलेली अट पूर्ण झाली का नाही, कोणती पूर्ण झाली आहे? ते दोन बाजू एक रूप आहेत, त्यांचे समाविष्ट कोण एक रूप आहेत, मग त्या ग्रहितकाप्रमाणे कारण आता ते खरं मानायचं असं आपण ठरवलेलं आहे, त्याच्याप्रमाणे काय म्हणता येईल, ते दोन त्रिकोण एक रूप आहेत. एक रूप आहेत म्हणजे काय? एकमेकांशी बरोबर जुळतील. पण ते कसे जुळवले तर जुळतील? आत्ता मगाशी सुरुवातीला तुम्हाला दाखवलं, ते अशी उभी घडी घातली तर जुळतील, बरोबर. म्हणजे इथे या ए बी डी त्रिकोणाची बी डी बाजू आहे, ती कशाशी जुळेल? डी सीशी जुळेल. मग त्या जर दोन बाजू जुळणाऱ्या असतील तर त्याचाच अर्थ काय आहे? त्या काय आहेत? एकरूप असल्या पाहिजेत, म्हणजेच लांबी सारखी असली पाहिजे. आपण काय मोजलं इथे? काही नाही. बरं, जे काय बोललो त्याच्यात कुठे दोष आहे का? काही नाही. तर युक्लिडने काय केलं, तर संपूर्ण भूमितीची जी मांडणी आहे ही या पद्धतीने केली. कुठे मोजायची गरज नाही, काही नाही. काही गोष्टी खऱ्या माना, काही गोष्टी तुम्ही सिद्ध कराल. आणि तो सिद्ध केलेला गुणधर्म जर तुम्हाला वारंवार पुढे वापरावा लागणार असेल, कारण त्या सिद्ध केलेल्या गुणधर्माच्या आधाराने आपण पुढचे गुणधर्म सिद्ध करतो, ते गुणधर्म जर आपल्याला वारंवार वापरावे लागणार असतील तर त्याला महत्त्व येतं. पुण्यामध्ये डेक्कन जिमखान्याच्या बसस्टॉपला महत्त्व आहे. का महत्त्व आहे? का महत्त्व आहे सांगा ना त्याला. कारण तिथून खूप ठिकाणी बसेस जातात, बरोबर आहे. मी एखाद्याला विचारलं एखाद्या की अहो मला पाषाणला जायचं कसं जाऊ, मग तुम्ही काय सांगता? तुम्ही डेक्कन जिमखान्यावर जा आणि मग तिथून पाषाणची बस मिळेल. तर तुम्ही सगळं सांगत बसता की आता तू हे कर, मग तिथे जा, मग तिथे जा, असं नाही सांगत बस. एक डेक्कन जिमखाना सांगितलं की कळतं की तिथून पुढची बस मिळेल. मग तसं तिथून खूप ठिकाणी बसेस जातात म्हणून त्याला महत्त्व आहे. तसा एखादा गुणधर्म असा असतो की जो आपल्याला पुन्हा पुन्हा वारंवार वापरावा लागतो. आता त्रिकोणाच्या पायालगतचे कोण एकरूप असतात हा गुणधर्म याच्यात आपोआप सिद्ध झाला आहे, ते पण तुमच्या लक्षात आलं का? कारण जसं इथे बी डी बाजू डी सी बाजूशी जुळते, तसं कोण बी कोणाशी जुळेल? आता सी सी जुळेल. मोजायची गरज आहे? काहीच गरज नाही. म्हणजे तिथे पायालगतचे कोण एकरूप असतात याचं, आणि हा गुणधर्म तर खूप वेळा वापरावा लागतो, आणि म्हणून तुम्ही हा गुणधर्म कायमचा लक्षात ठेवता आणि त्याला महत्त्व आलं. आणि असा जो महत्त्वाचा गुणधर्म असतो मग त्याला प्रमेय म्हणतात. मी आत्ता जर अगोदर तुम्हाला प्रश्न विचारला असता की तुम्ही काही प्रमेय शिकलात का, तर तुम्ही हो म्हणलं असतात. पण मी विचारलं असतं पण प्रमेय म्हणजे काय? प्रमेय म्हणजे थिअरम. आणि मग थिअरम म्हणजे काय? म्हणजे प्रमेय. हे सुद्धा गणिती आहे बरं का? याला गणितामध्ये सर्क्युलर स्टेटमेंट्स म्हणतात. तिची गणित चालत नाही. मी पुढे जर कधी चुकून मागून भूमितीच्या याच्यात शिकवायला आलो सांगायला तुम्हाला, तर त्याचा कसा अर्थ असतो ते सांगेन. व्यवहारातलं उदाहरण सांगतो की त्या अहो तुम्ही कुठे राहता? अहो मी ना, मी अलकडाकीच्या समोर राहतो. पण मग ते अलकडाकीच कुठं आहे? अहो ते माझ्या घरासमोर आहे. म्हणजे मग माझं घर सापडेल का नाही सापडणार? नाही सापडणार. लक्षात आलं का नाही? तर तसं आहे तिथे. थिअरम म्हणजे काय? प्रमेय. मग प्रमेय म्हणजे काय? थिअरम. तेव्हा प्रमेय या शब्दाचा अर्थ जो गुणधर्म महत्त्वाचा आहे, जो तुम्हाला वारंवार वापरावा लागणार आहे, त्या गुणधर्माला प्रमेय म्हणायचं. एरवी तुम्ही उदाहरणं सोडवताना पुष्कळ गुणधर्म तुम्ही सिद्ध करत असता, पण ते सारखे सारखे वापरावे नाही लागत, म्हणून मग त्यांना प्रमेय नाही. लक्षात आलं? तेव्हा ते युक्लिडने काय केलं, पुन्हा एकदा सांगतो की ही जी आपल्या पद्धती होत्या, मोजून बघायचं, गळा घालून बघायच्या, आकृती करून बघायची, या कशाची आवश्यकता न राहता या पद्धतीने भूमितीतले सगळे गुणधर्म सिद्ध होतात आणि ते निःसंशय सिद्ध होतात हे त्यांनी दाखवून दिले. आणि लक्षात ठेवा की एकूणच ज्ञानाचा जो काही इतिहास आहे त्याच्यामध्ये युक्लिडची पद्धत अतिशय क्रांतिकारक ठरलेली आहे. कारण कुठलंही ज्ञान मांडण्याची ती एक पद्धत ठरून गेली. आता तुम्हाला तुमच्या परिचयातलं उदाहरण सांगतो. तुम्ही रसायनशास्त्र शिकता तर त्याच्यामध्ये तुम्हाला डाल्टनचा सिद्धांत नावाचा भाग शिकवला आहे. काय डाल्टनचा सिद्धांत? तर त्याच्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा हे शिकवलेलं असेल की प्रत्येक पदार्थ हा अतिशय सूक्ष्म कणांचा बनलेला असतो. कशावरून? एकाच मूलद्रव्याचे सगळे अंतिम कण एकसारखे असतात, भिन्न मूलद्रव्यांचे सगळे अंतिम कण वेगळे वेगळे असतात, म्हणजे त्याचा आकार वगैरे लहान मोठे असतात. हे जे काही त्यांनी पहिल्यांदा मांडलेलं आहे हे काय आहे? ही जशी युक्लिडने गृहितकं मांडलेली आहे तसं रसायनशास्त्रामध्ये ज्या काही गोष्टी घडतात त्या का घडतात हे समजून सांगण्यासाठी डाल्टननी मांडलेली ती गृहितकं आहे. ते लक्षात ठेवत ते कुठलंही ज्ञान जे आहे ते मांडण्याची ही एक
अत्यंत परिणामकारक म्हणा किंवा अशी एक पद्धत युक्लिडनी घालून दिली हा युक्लिडचा मोठेपणा आहे. आणि म्हणून तुम्ही जी युक्लिड भूमिती जी काय आत्ता शिकता आहात याला युक्लिडची भूमिती म्हणतात. आता युक्लिडची भूमिती असं म्हणायचं आणखी एक कारण तुम्हाला जाता जाता फक्त सांगतो आणि थांबणार आहे इथे. तुम्हाला जे मी मगाशी एक ग्रेतक सांगितलं की एक रेषा दिलेली आहे आणि त्याच्या बाहेर एक बिंदू दिलेला आहे त्यातनं जाणारी एक रेषा काढता येते हे सिद्ध करता येतं समांतर असली पण दुसरी काढता येत नाही सिद्ध करता येत नाही. म्हणून काही गणितींनी मी जे तुम्हाला सांगितलं की 18व्या शतकापासून 19व्या शतकापासून शंका यायला लागल्या ते 19व्या शतकामध्ये काही गणिते असे होऊन गेले की त्यांनी म्हटलं की नाही असं नाही हे आम्ही असं मानतो की एकाच्यापेक्षा जास्त रेषा पण काढता येतात की ज्या दिलेल्या रेषेला समांतर आहेत. आता अर्थ ते तुम्हाला कसं वगैरे याचा काय सांगत बसत नाही मी तिथे कारण तेवढा माझा त्याचा खोल अभ्यासही नाही आहे आणि तुम्हाला गरज नाही आहे. पण त्याच्यातनं आणखीन वेगळ्या वेगळ्या भूमिती निर्माण झाले तुमच्या माहितीकरता सांगतो. तर ही जी तुमची भूमिती आहे याच्यापेक्षा आणखीन काही वेगळ्या भूमिती निर्माण झालेल्या आहेत. एक लोबाशेव्स्की नावाचा रशियन गणिती होता त्यांनी एक भूमिती निर्माण केली. रेमान नावाचा एक जर्मन गणिती होता त्यांनी एक वेगळी भूमिती निर्माण केली. म्हणून मग त्या त्या भूमितींना त्याला रिमानियन भूमिती म्हणतात लोबाशेव्स्कीची भूमिती म्हणतात. मग तसा ही जी मांडणी केलेली आहे याला युक्लिडची भूमिती म्हणतात. तर तुम्ही शिकता आहात ती युक्लिडचीच भूमिती शिकता आहात. मग आता तुम्ही वेगळं काय शिकतात सांगता येईल का तुम्हाला आता की 8वीपर्यंत शिकलो त्याच्यापेक्षा आम्ही वेगळं काय शिकतो आता इथे काय वेगळं शिकणार आहात. तर कुठलेही भूमितीतले सिद्धांत आता याच्या पुढे तर्काने सिद्ध करायचे विचार करून सिद्ध करायचे मोजमाप करून सिद्ध करायचे नाही. लक्षात आलं हा तुम्हाला भाग नव्याने शिकायचा आहे आणि हा अत्यंत इंटरेस्टिंग भाग आहे लक्षात ठेवा. म्हणजे तुमच्या बुद्धीला जे खाद्य आपण म्हणतो गणिताचे जे काय अनेक फायदे सांगितलेले आहेत किंवा गणित शिकवण्याचे हेतू की त्याच्यात तुम्हाला तर्कशुद्ध विचार करता आला पाहिजे. तेव्हा तर्कशुद्ध विचार करता येण्यासाठी म्हणून जे काही विषय फार मोलाचे आहेत फार महत्त्वाचे आहेत त्याच्यामध्ये हा युक्लिडची भूमिती हा विषय आहे.